महाराष्ट्राच्या भूगोलाकडे येऊ. याच्यामध्ये सुद्धा सिलेक्टिव्ह टॉपिक प्राकृतिक रचनेवरती भरपूर वेळेस क्वेश्चन आलेले आहेत. प्राकृतिक रचनेवरती तुम्हाला सांगू का, तर 2013 ते 2019 मध्ये 24 वेळेस वेगवेगळे क्वेश्चन आलेले आहेत. ठीक आहे, सगळ्यात जास्त क्वेश्चन आहेत हे. त्यानंतर नदी प्रणालीवरती सुद्धा 22 क्वेश्चन्स आलेले आहेत. लोकसंख्येवरती सुद्धा 20 पेक्षा जास्त क्वेश्चन आलेले आहेत. मृदा जलसिंचन या घटकावरती सुद्धा 15-16 क्वेश्चन्स आलेले आहेत 2013 ते 2019 मध्ये. वाहतूक व पर्यटनाची स्थळं, आर्थिक भूगोल, वनस्पती, खनिज संपत्ती आणि हवामान, तर या घटकांवरती सुद्धा वारंवार क्वेश्चन आलेत. महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये तुम्हाला हे घटक अगदी व्यवस्थितपणे करायचे आहे. वाहतुकीमध्ये काय करायचं आहे, तर कुठले घाट महत्वाचे आहेत, कोणत्या हायवेवरती आहेत, कुठून कुठपर्यंतचा मार्ग आहे, कुठल्या हायवेला काय नंबर देण्यात आला आहे, तो कुठल्या 2 ठिकाणांना जोडणारा आहे. तर हे क्वेश्चन आपल्याला मॅच द पेअरमध्ये सुद्धा विचारलेत. तर हे अगदी तोंडपाठ व्हायला पाहिजे. हे सगळ्या फॅक्ट्स आहेत ना, तर तोंडपाठ झाल्याच पाहिजेत, विसरलंच नाही पाहिजे. ठीक आहे. भारताच्या भूगोलामध्ये सिलेक्टिव्ह टॉपिक, भारताच्या प्राकृतिक भूरचनेवरती भूगोलावरती भरपूर वेळेस क्वेश्चन आलेले आहेत, सगळ्यात जास्त क्वेश्चन आलेले आहेत. त्यानंतर पर्जन्यावरती भरपूर वेळेस क्वेश्चन विचारलेले आहेत. नदी प्रणाली, लोकसंख्या आणि खनिज संपत्ती. ठीक आहे, तर हेच 5च टॉपिक दिलेले आहेत. त्याच्यावरती प्रिव्हियस इयर कसे क्वेश्चन आले ते वाचून घ्या. ते वाचलं तरी तुम्हाला त्याचं एक्सप्लेनेशन बघा, त्या एक्सप्लेनेशन मधून तुम्हाला या वर्षीचा क्वेश्चन अटेंड करता येईल. ठीक आहे, क्वेश्चन भरपूर वेळेस रिपीट होतात. गट क गट ब एक्झाममध्ये तुम्हाला बरेचशा वेळेस क्वेश्चन रिपीट झालेले दिसणार आहेत. त्याच्या जे काही आन्सर होतं, त्याचं एक्सप्लेनेशन जे होतं ना, त्याच्यावरती बेस पुढच्या वर्षी क्वेश्चन दिसणार आहे. त्यामुळे जे सिलेक्टिव्ह टॉपिक आहे ज्यांच्यावरती वारंवार क्वेश्चन विचारत आलेले आहेत आयोगाने, तर ते टॉपिक अगदी व्यवस्थितपणे करा. बाकीचा अभ्यास तर तुम्ही करत असालच की मग भारताच्या शेजारच्या देशांसोबत सीमा किती शेअर होते, कुठले कुठले राज्य शेअर होतात, हे तर करत असालच. मात्र ज्यावेळेस भर द्यायचा आहे, मार्क मिळवायचे, तर या 5-6 टॉपिकवरती द्या. ठीक आहे.